कसे काय मंडळी व्हिडिओ असं करेक्ट रविवारचो कामामुळे पोस्ट करूक मिळाक नाही होतं तर विषय असं झालो आपण जाऊचो होतो करेक्ट क्रिकेटच्या मॅचेससाठी पिंगुळी गावात लीग होता आणि आपलं तिकडे संघ खेळणार असतो तर पहिले मंदिरात इलो पाया वगैरे पडलो त्यानंतर मिलिंद भाईक भेट देऊची होती थोडासा आम्ही साहित्य आणलो दिव्याने त्याकडे डबं पण देव गेलेले त्यानंतर आपण इलो पिंगुळी शेटकरवाडीमध्ये आणि मंडळी आनाबाई आणि मी इलेलो आम्ही एकत्र दोघंजण भाऊभाई सुद्धा होतो सोबत येऊन पोहोचलो तर याच्यानंतर करेक्ट आपली मॅच चालू होणार होती तर मंडळी मॅच तर चालू झाली पहिलीच मॅच आपण एकदम मस्त जिंकलो सगळे प्लेअर एक नंबर खेळले विशेष म्हणजे अर्जुनने जबरदस्त बॉलिंग तर केल्यान पण बॅटिंग सुद्धा एक नंबर केल्यान अर्जुनला पहिल्याच मॅचमध्ये मॅन ऑफ द मॅच मिळाला आपण संघ घेतलेलो त्यामुळे आपलं सन्मान चिन्ह सुद्धा आपणाक दिले आणि त्यानंतर मंडे आपलं विशेष सत्कार सुद्धा चालू तुमचा प्रेम आणि सपोर्ट आपल्यासोबत नेहमी असाच राहू दे त्यानंतर आपणाक छोटे छोटे मेंबर सुद्धा भेटले त्यांना भेटान पण खूप मस्त वाटला त्यानंतर दुसरी मॅच चालू झाली बाबून एकदम जबरदस्त बॉलिंग केल्यान पण मंडे माझी बॉलिंग काही चांगली पडाक नाही त्यामुळे आपण सेकंड मॅच होती ती हरलो त्यानंतर आनाबाईसोबत थोडेसे सॅड मुवमेंट घालवलो इलो इकडे तिकडे फिरलो परत एकदा मैदानाच्या दिशेने जात होतो बघितलं तर विहिरीक म्हटलं जाता आता पाणी बघूया त्यानंतर मंडळी बाईक काढली आणि डायरेक्ट मिलिंदबाईच्या स्टॉलवरती जाऊ निघालो म्हटलं आता इकडे जाऊया आणि काहीतरी थोडासा खाऊन तरी घेऊया कारण भूक पण लागलेली मिलिंदबाईन मस्त आमका चायनीज भेल दिली आणि त्यानंतर इकडे मॉकटेल्स बनवून घेतल्यान मंडळी आनाबाईक भेल सुद्धा दिले आना गव्या तर वेगळ्या फ्लेवरचा मॉकटेल मी घेतले मिंटवाला आनाबाईन घेतल्यान ग्रेप्सचा सो तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या स्टॉलला आता चाललो परत एकदा तोपर्यंत व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.